जिल्हा रुग्णालय व डीन यांच्या भांडणात रुग्ण भरले जात असल्याची टीका खासदार विनायक राऊत यांनी केली. 100% कमी पडलेले आहेत. इव्हन अथक प्रयत्नातून तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या विशेष मेहरबानीने सिंधुदुर्ग जिल्ह्याला जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिळालेलं आहे, त्या वैद्यकीय महाविद्यालयाची सुद्धा दुरावस्था लावणारे काही वरिष्ठ अधिकारी त्यांनी आता पाठवले आणि जिल्हा रुग्णालय आणि डीन ज्या वैद्यकीय महाविद्यालयाची यांच्या भांडणामध्ये तिथले रुग्ण खूप सफर होत आहेत आणि डीन मॅडमना त्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं काही देणं घेणं पडलेलं नाही आहे. त्याला कारण सर्वस्वी आलेल्या डीन मॅडम आहेत. ह्या डीन मॅडम ह्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय किंवा रुग्णालय चालवण्याच्या कुवतीच्या नाहीत, किंबहुना त्यांचा भांडखोर वृत्तीमुळे आज ह्या सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालयाला खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो आहे, विद्यार्थ्यांना त्रास होतो आहे आणि पेशंटनाही त्रास होतो. माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना विनंती आहे की यांची तात्काळ इथून हकालपट्टी करा आणि पूर्वीचे जे चांगले डीन होते त्यांना पुनश्च या ठिकाणी आणा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.